नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बिना ओव्हन गव्हाच्या पिठाचा केक। चला तर मग साहित्य पाहूया। 200 ग्राम गव्हाचे पीठ आहे, हे ड्राय फ्रूट्स आहेत, 1 चमचा बेकिंग पावडर आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा आहे, 150 ग्राम साखर आहे, ही 3 अंडी आहेत, हे 100 ml तेल आहे किंवा तुम्ही बटर पण घेऊ शकता, हे 2 चिमटी मीठ आहे, हे दूध आहे, हे व्हॅनिला एसेन्स आहे। आपली केक बेक करण्यासाठी मी एक पातेले घेतले आहे। पातेल्यामध्ये मी रेती किंवा तुम्ही मीठही वापरू शकता। त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवले आहे। आता आपण आपलं पातेले गॅसवरती ठेवूया। आता आपण गव्हाचं पीठ, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा चाळून घेऊया। चाळून घेतल्यामुळे आपली केक चांगली जाळीदार बनते। आता आपण आपली साखर बारीक करून घेऊया। आपली साखर मिक्सरला बारीक करून झालेली आहे। आता आपण चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ टाकूया। 2 चिमूटभर घेतलेलं मीठ। आता आपण अंडी टाकूया। जर का तुमचे मिक्सरचे भांडे मोठे असेल तर तुम्ही सगळे जिन्नस एकत्र करून मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता। पाव चमचा व्हॅनिला एसेन्स, तेल, पुन्हा आता आपण एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। थोडे दूध ॲड करूया। पुन्हा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। आता हे मिश्रण आपण एका टोपामध्ये काढून घेऊया। ह्या मिश्रणामध्ये थोडेसे दूध टाकून आपण हे मिश्रण फेटून घेऊया। मिश्रण घट्ट वाटते त्यामुळे मी दूध टाकलेलं आहे। केक बनवताना मिश्रण जास्त घट्ट किंवा जास्त पातळही नकोय। आपले मिश्रण तयार आहे। केक बनवायच्या भांड्याला आता आपण तेल लावून घेऊया। सगळीकडे असं लावून घ्यायचे आहे। तेल लावून झालेलं आहे। आता आपण गव्हाचं पीठ टाकूया। गव्हाचं पीठ टाकल्यामुळे आपली केक खाली लागणार नाही। सगळ्या बाजूला असं लावून घ्यायचं आहे। जास्तीचं पीठ बाजूला काढून घेऊया। तुम्ही बटर पेपरही लावू शकता। आता आपण तयार केलेलं मिश्रण ओतूया। मिश्रण टाकून झालेलं आहे। आता आपण केकच्या भांड्याला टॅप करून घेऊया, जेणेकरून जे काही बबल्स असतील ते निघून जातील आणि आपली केक चांगली जाळीदार बनेल। आता आपण ड्रायफ्रूट्स टाकूया। दहा मिनिटं झालेले आहेत। आता आपण आपली केक बेक करायला ठेवूया। पन्नास ते 45 मिनिटं मंद गॅसवरती बेक करत ठेवूया। 50 मिनिटं झालेले आहेत। आता आपण चेक करूया आपली केक बेक झालेली आहे की नाही। आता आपण चाकू मधोमध टाकायचा आहे। चाकूला मिश्रण लागत नाही याचा अर्थ आपली केक बेक झालेली आहे। गरम असल्यामुळे आपण 10 मिनिटं त्याला तशीच ठेवूया। 10 मिनिटं झालेली आहे। तुम्ही पाहू शकता आपली केक किती छान फुललेली आहे। तुम्ही पाहू शकता आपली केक किती छान मस्त जाळीदार झालेली आहे। तुम्हाला जर का माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।